वेदाचे दोन भाग आहेत, एक आहे कर्मकांड आणि दुसरं आहे ज्ञानकांड. आणि साधारणपणे कर्मकांडाची भलावण करणारे, त्याचं हे करणारे त्याला पूर्वमीमांसा म्हणतात किंवा मीमांसक म्हणतात. मीमांसक काय मानतात की मंत्रामध्ये शक्ती असते. तर दुसऱ्या बाजूला वेदांताचं तत्वज्ञान जे आहे ते सांगतं की हे जग जे आहे, ह्या जगातल्या सगळ्या गोष्टी ह्या असार आहेत, कारण त्या क्षणिक आहेत, नश्वर आहेत. आणि तुम्ही तुमच्या जीवनाचं जे गोल आहे, जे ध्येय आहे ते मुक्ती किंवा मोक्ष आहे. सर्वसाधारणपणे समाजामध्ये जो धर्म दिसतो तो कर्मकांडाचा धर्म दिसतो आणि तो जडवादीच आहे. म्हणजे या जडवादी म्हणजे या लौकिक जगातल्या गोष्टी मला प्राप्त होतात. म्हणजे आपले सगळे प्रश्न हे भेदावरती आधारित आहेत आणि हा भेदाभेद नाहीसा करायचा असेल तर आपल्याला ह्या अद्वैत वेदांताकडेच आपल्याला आशेने बघावं लागेल. हिंदू धर्माच्या पुनरुत्थानाचे जनक मानल्या जाणाऱ्या आद्य शंकराचार्यांची आज जयंती. अखिल भारताच्या एकात्मतेची मूर्ती घडवणाऱ्या अद्वैतवादी वैदिक तत्वज्ञानी शंकराचार्यांनी भारत खंडाच्या चारही कोपऱ्यात वैदिक धर्माची ध्वजारोवली. वेदांताच्या आधार आणि वेदांत सूत्रांच्या पायावर त्यांनी आपलं नवीन तत्वज्ञान सांगितलं. आचार्यांनी आपलं कार्य बौद्धिक, तात्विक आणि धार्मिक या तिन्ही स्तरावर निरनिराळ्या विचारधारात एकसूत्रता आणण्याचा प्रयत्न केला. हेच त्यांचे विचार अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत प्रसिद्ध मानसोपचार तज्ञ डॉक्टर रुपेश पाटकर सरांकडून. सर, आपलं मनपूर्वक स्वागत आजच्या या खास मुलाखतीमध्ये. सर, आदि शंकराचार्य नेमकं कोण होते आणि त्यांचं कार्य काय? साधारणपणे 1200 वर्षांपूर्वी त्यांचा जन्म झाला केरळमधल्या कालडी नावाच्या एका छोट्या गावामध्ये. वयाच्या 3ऱ्या वर्षी वडील वारले. 8व्या वर्षी ह्या मुलाने संन्यास घेतला आणि उणपुरं 32 वर्षाचं फक्त आयुष्य मिळालं. आणि या 32 वर्षामध्ये त्या माणसाने संपूर्ण हिंदू धर्मशास्त्राचा अभ्यास केला. त्याच्यामध्ये गीता, उपनिषद आणि ब्रह्मसूत्र यांना प्रस्थानत्रयी म्हणतात, या प्रस्थानत्रयीवरती भाष्य लिहिलं आणि वेदांताच्या जी अद्वैत शाखा आहे त्या अद्वैत शाखेचा प्रचार करण्याचा त्यांनी पूर्ण भारतभर प्रचार केला. आणि त्याच्यासाठी ते भारतभर फिरले. 1200 वर्षापूर्वी ज्यावेळी काही साधनं नव्हती, म्हणजे आज आपल्याला ते एम्पथाइज करणं म्हणजे त्या काळामध्ये काय असेल हे करणं कठीण आहे. आणि 4 ठिकाणी म्हणजे भारताच्या 4 कोपऱ्यामध्ये त्यांनी मठ स्थापन केले, जे गेली 1200 वर्ष सतत चालू आहेत. म्हणजे आतापर्यंत ते चालू आहेत. म्हणजे 32 वर्षाच्या आयुष्यामध्ये ह्या माणसाने खूप मोठं काम केलं, जे कौतुकास्पद आहे आणि आश्चर्य वाटेल असं त्या कार्य आहे. सर, अनेक गोष्टी त्यांच्याबद्दल सांगितल्या जातात. एक नवीन दिशा दिली, नवीन तत्वज्ञान दिलं, तर ते नेमकं काय होतं? तत्वज्ञानाकडे येण्यापूर्वी त्यांच्या जीवनातील काही घटनांचा आपण विचार करू. म्हणजे त्यांच्या जन्माच्या अगोदरचीच एक घटना. म्हणजे त्यांच्या आईवडिलांना मूल नव्हतं आणि आईवडील शंकराची भक्ती करत होते की आपल्याला मूल व्हावं म्हणून. आणि एक दिवस स्वप्नात शंकर आले त्यांच्या वडिलांच्या आणि त्यांना विचारलं, तुला कशा प्रकारचं मूल चालेल? म्हणजे सर्वज्ञ पण अल्पायू आणि दुसऱ्या बाजूला अज्ञानी पण दीर्घायू आणि भरपूर मुलं, तुला कोणत्या प्रकारचं चालेल? तेव्हा त्यांच्या वडिलांनी सांगितलं की मला सर्वज्ञ अल्पायू चालेल, पण तो सर्वज्ञ असला पाहिजे. म्हणजे अडाणी मुलं भरपूर असण्यापेक्षा आणि दीर्घायुषी असण्यापेक्षा असं मूल चालेल. आणि शंकराचार्यांचा जन्म झाला. 3 वर्षाचे असताना त्यांचे वडील वारले आणि एकट्या विधवा आईने त्यांचा सांभाळ केला. त्यांना 8व्या वर्षी संन्यास घ्यायचा होता. त्यांनी आईकडे संन्यासासाठी परमिशन मागितली. साहजिक आहे, एक विधवा आई, तिचा 8 वर्षाचं मूल, ती तिला कसं संन्यास द्यायला हे करणार. आणि त्यांच्या जीवनामध्ये एक चमत्कारिक अशी घटना झाली की त्या पूर्वी सगळा जो व्यवहार असायचा तो नदीकाठी असायचा, कपडे धुण्यापासून आंघोळ करण्यापर्यंत. तर तिथं नदीकाठी त्यांची आई एक दिवस काही कपडे धुत होती, पाणी भरत असेल आणि ते आंघोळ करत होते. आणि त्यावेळी मगरीने त्यांचा पाय पकडला आणि त्यावेळी ते म्हणाले, आई आता तरी मला संन्यास घ्यायला परमिशन दे. आणि आईने तिकडून सांगितलं, म्हणजे साहजिक आहे कोणती आई घायाळ होणार, तिने सांगितलं, बाबा तू काही म्हणजे तुला जे पाहिजे ते मी हे म्हणते. आणि तिने संन्यासाची त्यांना परमिशन दिली. आणि चमत्कारिक गोष्ट अशी की मगरीने त्यांचा पाय सोडला. म्हणजे ह्याच्यातली चमत्कारिकता बाजूला ठेवूया, पण त्याच्यामधला महत्त्वाचा भाग असा आहे की संन्यास घेण्यासाठी आणि एका वेगळ्या प्रकारचं आयुष्य जगण्यासाठी हा मुलगा 8व्या वर्षी विचार करतो. हे कौतुकास्पद आहे. त्याच्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये त्यांचे गुरु आले. गुरुंनी त्यांना अभ्यास करायला सांगितला, तो त्यांनी अभ्यास केला
आणि त्याच्यानंतर गुरुनी त्यांना ह्या वेदांताच्या प्रसारासाठी म्हणून काशीमध्ये पाठवलं. काशीमध्ये ते गेले. काशीमध्ये त्यांचा शिष्य संप्रदाय तयार झाला आणि काशीमधली एक गोष्ट जी आहे ती विचारात घेण्यासारखी आहे आणि ती गोष्ट त्यांच्या पूर्ण जीवनाला टर्निंग पॉइंट देणारी आहे. ती गोष्ट अशी झाली की काशीमध्ये असताना एक दिवस ते मध्यान्ह स्नानासाठी म्हणून गंगेवरती चालले होते आणि समोरून चांडाळ जातीचा माणूस समोरून आला. म्हणजे चांडाळ ही अस्पृश्य समजली जाणारी जात, म्हणजे 1200 वर्षापूर्वीचा तो हे आहे आणि समोरून एक अस्पृश्य जातीचा माणूस येतोय. शंकराचार्य हे नमुद्रीपाद ब्राह्मण घराण्यातील. संन्यास घेतल्यानंतर खरं तर माणसाला जातीयता राहत नाही, म्हणजे जात अस्पृश्यता ह्या सगळ्या राहत नाहीत, पण त्यावेळची जी मानसिकता होती त्या मानसिकतेप्रमाणे शंकराचार्यांनी त्याला म्हटलं गच्छ गच्छ, बाजूला हो बाजूला हो, म्हणजे मला शिवशील तू बाजूला हो. तेव्हा त्या चांडाळाने त्यांना प्रश्न केला, कोणी कोणापासून बाजूला हो? अन्नमयाने अन्नमयापासून, म्हणजे जे जड शरीर आहे त्या जड शरीराने जड शरीरापासून लांब व्हावं. तर शरीर हे तुझं जे जितकं शरीर घाणेरडं आहे तेवढंच माझं आहे. तुझं जसं रक्तमुताच्या मोऱ्या आहेत तसंच माझं शरीर आहे. त्यामुळे शरीराने शरीरापासून बाजूला होणं यात काय अर्थ आहे? आणि जर तू म्हणत असेल चैतन्याने चैतन्यापासून बाजूला व्हावं, तर तुझ्याच तत्वज्ञानाप्रमाणे सगळीकडे चैतन्य एकच भरलेलं आहे, दुसरं काहीच नाही आहे. तर मग हा तुझा प्रश्न कसा काय तुला शोभतो? आणि त्याच्यानंतर तो चांडाळ त्यांना 2 प्रश्न विचारतो. म्हणजे ते उदाहरणाच्या ह्याच्यामध्ये गंगेच्या पात्रात पडणारं सूर्याचं प्रतिबिंब आणि चांडाळाच्या घराजवळच्या गटारात पाण्यात पडणारं सूर्याचं प्रतिबिंब, हे 2 वेगवेगळे सूर्य असतात काय? सोन्याच्या मडक्यामध्ये असलेलं आकाश आणि मातीच्या मडक्यामध्ये असलेलं आकाश हे वेगवेगळे असतात काय? आणि ह्या प्रश्नांनी शंकराचार्यांना लक्षात आलं की मी जी आयडिओलॉजी पसरवतो आहे, मी ज्याचा प्रचार करतोय, हिरिरीने ते मांडतोय, त्याच्यावरती भाष्य लिहितोय आणि ती प्रत्यक्ष व्यावहारिक माझ्या जीवनामध्ये नाही आहे. आणि मग त्यांनी शंकराचार्यांनी त्या चांडाळाचे पाय धरले. आता त्याच्यातला बाकीचा भाग आपण तो शंकरच त्यांची परीक्षा घ्यायला आलेला होता वगैरे ह्या गोष्टी बाजूला ठेवूया. पण मुळात हा आहे की अद्वैत वेदांताचं जे तत्वज्ञान आहे ते मुळात तुम्हाला भेदाभेद मानू देत नाही. आणि म्हणून आपल्याला आपल्या संतांच्याकडे पण ते दिसतं. म्हणजे तुकाराम महाराज तर स्पष्ट शब्दात म्हणतात की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. म्हणजे एकदा तुम्ही समजून घेतलं की हे जग विष्णुमय आहे की मग भेदाभेद तुम्ही करायला लागला तर तो अमंगळ आहे, तो म्हणजे ते पाखंड होईल, धर्माच्या विरोधी जाईल. हे खूप महत्वाचं असं मला वाटतं. शंकराचार्यांच्या जीवनातला आणखी एक प्रसंग मला असं वाटतं की तो महत्वाचा आहे. त्यांचं एक डिबेट झालं होतं आणि ते मंडन मिश्र नावाच्या एका विद्वानाशी डिबेट झालं होतं. काय आहे की वेदाचे 2 भाग आहेत, एक आहे कर्मकांड आणि दुसरं आहे ज्ञानकांड. आणि साधारणपणे कर्मकांडाची भलावण करणारे, त्याचं हे करणारे त्याला पूर्वमीमांसा म्हणतात किंवा मीमांसक म्हणतात. मीमांसक काय मानतात की मंत्रामध्ये शक्ती असते आणि लौकिक जगतामध्ये बदल घडवून आणण्यासाठी हे मंत्र उपयोगी ठरतात. तर दुसऱ्या बाजूला वेदांताचं तत्वज्ञान जे आहे ते सांगतं की हे जग जे आहे, ह्या जगातल्या सगळ्या गोष्टी ह्या असार आहेत, कारण त्या क्षणिक आहेत, नश्वर आहेत आणि तुम्ही तुमच्या जीवनाचं जे गोल आहे, जे ध्येय आहे ते मुक्ती किंवा मोक्ष आहे. त्यामुळे जे शंकराचार्य सांगत होते तो वेदांत होता आणि त्यांच्या विरोधी जे मंडन मिश्र होते ते जे सांगत होते ती पूर्वमीमांसा होती. आणि ह्यांच्यामध्ये वादविवाद झाला आणि शंकराचार्यांनी मंडन मिश्रांना परास्त केलं. आणि इथं आणखी एक कौतुकाची गोष्ट आहे की हा जेव्हा त्यांचा शास्त्रार्थ चालू होता तेव्हा न्यायाधीश म्हणून कोण बसलं होतं? न्यायाधीश म्हणून तिथे एक बाई बसली होती, उभय भारती तिचं नाव, आणि ती मंडन मिश्रांची बायको होती. मंडन मिश्र जेव्हा पराजित झाले तेव्हा त्या बायकोने असं म्हटलं की मी आता शास्त्रार्थ करेन. आणि तिने शंकराचार्यांना काही प्रश्न विचारले आणि ते कामशास्त्राशी संबंधित प्रश्न विचारले. म्हणजे ही चर्चा ह्याच्याशी संबंधित नाही राहिली. आणि त्याच्यानंतर शंकराचार्यांनी वेळ मागून घेतला, त्यांनी परकाया प्रवेश करून कामशास्त्र जाणून घेतलं. त्याच्यातला परत आपण गूढ बाजूला ठेवूया. पण ही घटना काय सांगते? ही घटना हेच सांगते की कर्मकांडापेक्षा ज्ञानकांड श्रेष्ठ आहे. लौकिक जीवनामध्ये आपण जे वासना पूर्ण करण्याचा जो प्रयत्न करतो त्याच्यापेक्षा वासना जय हे करणं हे जीवनाचं श्रेष्ठत्व आहे. हे त्या विजयामध्ये दिसतं. आणि तिसरी महत्वाची गोष्ट मला तिथं वाटते की उभय भारती ही स्त्री एक 1200 वर्षापूर्वी शास्त्रार्थ करताना न्यायाधीश म्हणून बसू शकत होती. हे एक वेगळेपण आहे.
आपल्या इतिहासामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्याच्यावरती टीका करता येण्यासारख्या आहेत, पण आशेचेही किरण आहेत ना, आणि ते आशेचे किरण खूप महत्वाचे आहेत आणि ते आशेचे किरण आपण बोलले पाहिजेत की अशा अशा गोष्टी घडल्या. म्हणजे जसं अनटचॅबिलिटीचा जो प्रश्न आला, चांडाळाला गच्छ गच्छ म्हणाले, तर हे चुकीचं आहे, हे शंकराचार्यांनी आपल्या तत्वज्ञानाने मान्य केलं आणि तेवढा विशालपणा त्यांच्या मनात होता. म्हणजे ही गोष्ट महत्वाची आहे ना. एक चांडाळ माणूस आपल्याला विचारतो, आपल्याच आयडिओलॉजीला चॅलेंज करतो आणि तुझं वर्तन म्हणजे तुझी उक्ती आणि कृती ही सारखी नाही म्हणतो आणि तुम्ही ते ऍक्सेप्ट करता. कारण आजकालच्या जगात मतभेदाला वावच नाही आहे आणि मतभेद व्यक्त केला की आम्ही हिंसेच्या पातळीवरती येतो आणि तिथं तो माणूस सरेंडर करतो आणि मान्य करतो की माझी चूक झाली म्हणून. हे किती कौतुकास्पद आहे. मला असं वाटतं की हे ट्रेंड आहेत जे आपल्याला पुढे नेण्याची गरज आहे. पण सर, धर्म म्हणजे नेमकं काय? आणि आता जसं तुम्ही अनेक गोष्टी सांगितल्यात, चांडाळच्या माध्यमातून सांगितलात की शंकराचार्यांनी स्वतः जेव्हा आपली चूक त्यांना उमगली तेव्हा त्यांनी पाय धरले. मग धर्म आपल्याला जाती व्यवस्था निर्माण करून देतोय का? मग शंकराचार्यांनी सांगितलेला धर्म नेमका कोणता? आपण थोडंसं दोन भागामध्ये हे करूया की सामाजिक रूढी किंवा सामाजिक परंपरा हा जरी धर्माचा भाग असा दिसत असला तरी तो धर्माचा मुळात भाग नाही. धर्म हा तुमच्या मोक्षाचा, मुक्तीचा, बंधनातून मोकळं होण्याचा, ह्या जो जन्ममृत्यूचा जो फेरा आहे तो चुकवण्यासाठी करण्याचा प्रयत्न करण्याचा असा मार्ग आहे. आणि आजकाल आपण जो बघतो, म्हणजे मगाशी मी जे तुला सांगितलं की पूर्वमीमांसा आणि उत्तर मीमांसा हा जो भाग सांगितला, म्हणजे मंडन मिश्र ज्याचं हे करत होते, सर्वसाधारणपणे समाजामध्ये जो धर्म दिसतो तो कर्मकांडाचा धर्म दिसतो आणि तो जडवादीच आहे. म्हणजे या जडवादी म्हणजे या लौकिक जगातल्या गोष्टी मला प्राप्त व्हाव्यात म्हणून मी म्हणतो नवसाला पावणारा मला देव पाहिजे, मी तुला हे देईन आणि मी ते मिळवीन. हा खरं तर जडवाद आहे आणि हा धर्म नव्हे. म्हणजे ह्या गोष्टीतून आपण ह्या जगातल्याच गोष्टी ज्या नश्वर आहेत त्याच आपण मिळवण्याचा प्रयत्न करतो. एखाद्या घरात वॉशिंग मशीन असावं, एखादा फ्रीज असावा, तसं मला असं वाटतं की असा एक देव असावा की जो माझ्या मदतीला धावून यावा. पण धर्म म्हणतो की तुम्ही त्या अनंताशी विलीन होऊन जाणं. म्हणजे सर्वसाधारणपणे आपण असा विचार केला की अथांग समुद्र आहे, त्या समुद्रामध्ये एक मातीचं भांडं आहे आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये समुद्राचंच पाणी आहे. धर्म असं म्हणतो की हा अथांग समुद्र आहे तो परमेश्वर आहे. ते जे मातीचं भांडं आहे त्या मातीच्या भांड्याने त्या समुद्राचंच थोडं पाणी स्वतंत्र केलेलं आहे आणि हे मातीचं भांडं म्हणजे आपल्या वासनांनी आपण जीव म्हणून त्या समुद्राशी वेगळे आहोत. या वासना फोडून टाकणं म्हणजे ते मातीचं भांडं फोडून टाकणं आणि एकदा ते भांडं फुटलं की त्या भांड्यातलं पाणी समुद्रात मिक्स होऊन जाईल ना, मग ते तुम्हाला वेगळं काढता येणार नाही आणि मग तुम्ही देव होऊनच जाल. म्हणजे तुकाराम महाराजांचं एक हे आहे की देव पहावया गेलो आणि देव होऊन या आलो. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही देवाच्याच ह्याच्यामध्ये विलीन होणं. आणि गीतेमध्ये 12व्या अध्यायामध्ये एक आहे, मन माझ्यात तू ठेव बुद्धी माझ्यात राख तू म्हणजे मग निशंक मीची होशील तू स्वयं. म्हणजे माझ्यात मन आणि बुद्धी तू ठेवलीस तर मीच तू होऊन जाशील. खरं म्हटलं तर हा जो भेदाभेद आहे म्हणजे आपले सगळे प्रश्न हे भेदावरती आधारित आहेत आणि हा भेदाभेद नाहीसा करायचा असेल तर आपल्याला ह्या अद्वैत वेदांताकडेच आपल्याला आशेने बघावं लागेल. कारण आताचा म्हणजे सार्वजनीन धर्म म्हणून विवेकानंदांनी ज्याचा उल्लेख केला तो म्हणजे हा वेदांत धर्म. म्हणजे तो धर्म असं म्हणता येणार नाही, ते आयडिओलॉजी आहे, ते तत्वज्ञान आहे, विचार करण्याची ती पद्धती आहे आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही जर विचार करायला लागला तर भेद राहत नाही. म्हणजे 13व्या अध्यायामध्ये गीतेच्या 13व्या अध्यायाला क्षेत्रज्ञ योग असं म्हणतात. क्षेत्र म्हणजे काय तर शरीर हे क्षेत्र आहे आणि हे शरीराला जाणणारा किंवा शरीरामध्ये असलेला जिवंतपणा हा क्षेत्रज्ञ आहे. हे पहिल्या श्लोकामध्ये आहे. दुसऱ्या श्लोकामध्ये कृष्ण काय म्हणतात, कृष्ण असं म्हणतो की प्रत्येक क्षेत्रामध्ये राहणारा क्षेत्रज्ञ हा मीच आहे. म्हणजे तुझ्यामधला जिवंतपणा, माझ्यामधला जिवंतपणा, असंख्य जीवांमधला जिवंतपणा हा मुळात एकच आहे. आपल्यामधला जो भेद आहे तो आपल्या मनामुळे आणि आपल्या शरीरामुळे दिसतो. खरं म्हटलं तर सर्वसाधारणपणे आपण मी म्हणजे काय समजतो, मी म्हणजे माझं शरीर आणि माझं मन एवढंच आपण समजतो. शंकराचार्य म्हणतात की असं नाही आहे. मी माझं शरीर जसं आहे, माझं मन जसं आहे तशी माझ्यामध्ये एक चिन्मयता आहे, जिवंतपणा आहे. हा जिवंतपणा मायनस केला तर माझ्या शरीराला आणि माझ्या मनाला काय अर्थ राहिला, मग तो कम्प्युटर सारखा झाला. पण मला मी आहे असा जो सेन्स वाटतो
त्यांनी एक छान उदाहरण दिलेलं आहे किंवा त्याला म्हणतात विवेक हे दिलेलं आहे, दृकदृश्य विवेक, ज्याने मला स्वतःला कन्व्हिक्शन आलं ह्याच्या संदर्भातलं. तो म्हणजे असं की आपण विचार करूया की आपल्या समोर काही वस्तू आहेत, त्या मला दिसतात, बघणारा मी आणि त्या वस्तू, मी आहे सब्जेक्ट आणि त्या वस्तू आहेत ऑब्जेक्ट. माझ्यापासून त्या स्वतंत्र आहेत, त्या माझ्या तुलनेने माझे डोळे स्थिर आहेत, डोळे हे इंद्रिय स्थिर आहे आणि त्या चंचल आहेत, बदलत जाणाऱ्या अशा आहेत. ओके, त्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. म्हणजे हा एक भाग घेतला. आता माझ्या डोळ्यांना काही त्रास झाला, डोळ्यांना आंधळेपणा आला, माझी दृष्टी कमी झाली, हे माझ्या मनाला कळतं. पहिला जो भाग आहे की मला जे दिसतं ते आणि जो बघतो ते ह्याच्यामध्ये फरक आहे. तसा माझ्या डोळ्यामध्ये काय होतं, माझ्या कानामध्ये काय होतं, माझ्या नाकाला काय येतं, माझ्या चवीला काय येतं, माझ्या शरीराला काय होतं, हे ज्याला कळतं ते माझं मन. म्हणजे मन हे शरीरापेक्षा वेगळं आहे. आता मला सांग की आपल्या मनात विचार येतात, मला दुःख होतं, मला निराशा येते, मला चिंता वाटते, माझ्या मनात विचार येतात, मला डिझायर्स होतात, काही हे हवं ते हवं वाटायला लागतं, हे कळतं ना. म्हणजे ते ज्याला कळतं ते मनापासून स्वतंत्र असलं पाहिजे. आणि ते स्वतंत्र जे आहे ते काय आहे हे शब्दात नाही सांगता येत. तो म्हणजे माझा जिवंतपणा, चिन्मयता. म्हणजे पहिल्या ओवीमध्ये ज्ञानेश्वर ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्व संवेद्या आत्मरूपा असं जे म्हणतात, ते माझ्यातला तो जिवंतपणा. हे तर्काने मला पटतं आणि हे पटणं खूप आवश्यक आहे. एक मानसशास्त्रज्ञ किंवा मनोविकारामध्ये काम करणारा माणूस म्हणून मला हे खूप महत्वाचं वाटतं सायकोथेरपीसाठी. आपण सर्वसाधारणपणे दुःखी का होतो? माझा अपमान केला म्हणून, माझ्या शरीराचा किंवा माझ्या मनाचा अपमान केला म्हणून मी दुःखी होतो. पण जर आपण विचारात घेतलं की माझ्या हातात घड्याळ असेल आणि माझ्या घड्याळाला कोणीतरी म्हटलं तुझं घड्याळ बंद पडलेलं आहे, तुझं घड्याळ बिघडलेलं आहे, मला राग नाही येत ना. पण मला कोणी म्हटलं तुझं डोकं बिघडलेलं आहे, मला राग यायला लागतो ना. पण शंकराचार्य असं म्हणतात की तुम्ही जर देह नाही, तुम्ही जर मन नाही, तुम्ही जर चिन्मयता आहात, जे निर्विकार आहे, जो काही विकार आहे, जे काही प्रॉब्लेम आहे ते तुमच्या शरीराचे आणि मनाचे प्रॉब्लेम आहेत, ते येतील जातील. म्हणजे तुम्हाला दुःख होईल, तुम्हाला सुख होईल, पण तुमचा जो विटनेस आहे, आतला जो साक्षी आहे, त्याला मात्र काही सुख दुःख अशा गोष्टी नाही आहेत. पण तो साक्षी आहे, तो जिवंतपणा आहे. तर तो जिवंतपणाला जेव्हा मी विचार करायला लागतो, मी म्हणजे माझा जिवंतपणा, तेव्हा मग मला हे दुःख होत नाही. बरोबर. सर, याबरोबरच आणखीन एक संकल्पना आहे, ती म्हणजे आत्मा. पण आत्मा ही संकल्पना नेमकी काय आहे आणि आत्मा खरंच असतो का? काय अद्वैत सिद्धांत नेमकं काय सांगतो याबद्दल? या जिवंतपणालाच आपण आत्मा म्हणतो आहोत. म्हणजे आपण शरीर मन असं मागे करत जात आपण जिवंतपणापर्यंत आलो. मी एक गमतीशीर प्रश्न विचारेन. तुला मी दिसतोय, हो ना, लाईट आहेत म्हणून, लाईट बंद केली तर मी तुला दिसणार नाही, पण मी बोललेलं तुला ऐकायला येईल आणि तू म्हणशील की तुम्ही आहात कारण तुमचा आवाज मला ऐकायला येतोय. पण मी तुम्हाला असं म्हणतो की तू अशा काळोख्या खोलीत तू राहिलीस जे तुला ऐकायला येत नाही, दिसत नाहीये, तुला जग दिसत नाही, पण तू आहेस हे एवढं कळतं की नाही. त्याच्यासाठी तुला काही पुरावा लागतो का? तुला कोणताच पुरावा लागत नाही. हे जे मी असणं आहे हा माझ्यातला जिवंतपणा आहे, हेच आत्मतत्व आहे. प्रश्न येतो की ह्या आत्मतत्वाच्या बरोबर माझ्या मनामुळे मी मला मर्यादित करतो. अद्वैत म्हणत असताना हेही वाटू शकतं की तुम्ही म्हणताय अद्वैत पण तुम्ही सांगताय शरीर वेगळं मन वेगळं. तर आपण एक अथांग समुद्राची संकल्पना घेऊया. समुद्रामध्ये काय काय दिसतं? तुम्हाला लाटा दिसतात, तुम्हाला फेस दिसतो, काही मोठ्या लाटा असतात, सुनामी सारख्या मोठ्या लाटा असतात, आणि ह्या प्रत्येक लाट हे ऍक्च्युअली समुद्रच असते. आणि समुद्राच्या वरती ही प्रत्येक लाट जर स्वतःला स्वतंत्र समजायला लागली, खरं म्हटलं तर तिच्यामधलं पाणी म्हणजे तिचं रूप आणि नाव आपण बाजूला केलं, ही सुनामी लाट, हे सुनामी हे त्याचं नाव झालं आणि एक लाट हे रूप झालं, हे जर बाजूला केलं तर ती समुद्रच आहे. आणि मग जेव्हा आपल्या लक्षात येतं की सगळीकडे समुद्र आहे किंवा सगळीकडे तेच ब्रह्मतत्व भरलेलं आहे, म्हणजे ती छोटी लाट सुद्धा तीच आहे, मोठी लाट सुद्धा तीच आहे, तो फेस सुद्धा तेच आहे, तर मग मला मत्सर का वाटणार? म्हणजे तू सुद्धा मीच आहे असं जेव्हा मला वाटायला लागेल तेव्हा मला तुझा मत्सर वाटणार नाही ना, तुझा द्वेष वाटणार नाही. आणि हेच सायकोथेरपीच्या रूपात मुक्ताबाईने ज्ञानेश्वरांना समजावलं.
म्हणजे जेव्हा त्यांचा सतत अपमान केला गेला आणि ते अस्वस्थ झाले ज्ञानेश्वर, आणि त्यांनी आपल्या झोपडीमध्ये येऊन झोपडीचं दार, त्याला ताटी म्हणतात, ते बंद करून घेतलं. आणि मग त्यांना मुक्ताबाई समजवायला लागली की ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटीचे अभंग आहेत. आणि त्याच्यामध्ये ती म्हणते की एका हाताने दुसऱ्या हाताला मारला, माझ्याच हाताने एका हाताने मी दुसऱ्या हाताला मारला, तर मी चिडतो का माझ्या दुसऱ्या हातावर, किंवा माझाच हात दुसऱ्या हाताला लागला तर चिडतो का? नाही. चुकून कधीतरी जीभ चावली गेली म्हणून आपण दात पाडतो का? नाही. माझेच दात, माझीच जीभ. अशा प्रकारे योगी माणसाने बघायला पाहिजे. आणि असं ती समजावते. म्हणजे मानसशास्त्रामध्ये तुमच्या मानसिक शांतीसाठी मला असं वाटतं की हे तत्वज्ञान खूप महत्वाचं आहे. पण हे मी सांगितलं म्हणजे माझ्यात तो बदल झालाय असं मी म्हणणार नाही. ते होण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. म्हणजे आम्ही जेव्हा सायकोथेरपी म्हणतो, म्हणजे सायकोथेरपीमध्ये विचार करण्याची पद्धत बदलायची असते. तर विचार करण्याची पद्धत लगेच बदलत नाही. जसं मला मसल कमवायचे असते, मला माझे बायसेप डेव्हलप करायचे असते, तर मला 3-4 महिने जिममध्ये जाऊन डंबेल्स उचलायला पाहिजेत. तसं मला जर मन बदलायचं असेल, मनाची ठेवण, विचार करण्याची पद्धत जर बदलायची असेल, तर ती लगेच बदलणार नाही. त्याच्यासाठी मला साधना करावी लागेल. आणि त्या साधनेसाठी 3 टप्पे सांगितलेले आहेत: श्रवण, मनन, निदिध्यासन. श्रवण म्हणजे ऐका, म्हणजे ऐकून घेणं, म्हणजे एखादी गोष्ट ऐकणं, वाचणं, ह्याला श्रवण म्हटलेलं आहे. दुसरं आहे जे मी ऐकलं त्याच्यावरती मी चिंतन करणं, आणि माझे जे काही शंका असतील, संशय असतील, ते संशय निरसन करणं, आणि मग ते माझ्या विचारांचा भाग व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी त्याच्यावरती मेडिटेट करणं, निदिध्यासन. ह्या टप्प्यातून आपण जायला पाहिजे असं मला वाटतं. सर, याबद्दल मला आणखीन थोडं जाणून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर मला समजून घ्यायचं आहे वेदांत म्हणजे काय, आणि जो आदि शंकराचार्यांनी सांगितलेला आहे अद्वैत सिद्धांत जो मांडला आहे तो नेमकं काय? वेदांत ह्या शब्दामध्ये वेद आणि अंत असा शब्द येतो, किंवा वेदांची अखेर. म्हणजे वेदांच्या शेवटच्या भागामध्ये ज्ञानकांड येतं, ज्याच्यामध्ये उपनिषद विशेष करून येतात. म्हणजे वेदांत आपण ज्याला म्हणतो ते उपनिषदामध्ये जे तत्वज्ञान आलेलं आहे त्या तत्वज्ञानाच्या सारांशाला आपण वेदांत म्हणतो. वेदांचं कन्क्लुजन, वेदांची समरी, तर ती म्हणजे आपण वेदांत म्हणतो. त्याच्याबरोबर मी मगाशी जे म्हटलं की उपनिषदांच्या बरोबर गीता येते, श्रीमद भगवद्गीता, जी कृष्णाने अर्जुनाला सांगितली असं आपण जे म्हणतो, ती त्याच्यामध्ये येते. आणि ते सूत्र रूपामध्ये ब्रह्मसूत्र ही जे लिहिलेले किंवा वेदांत सूत्र म्हणतात, ती सूत्र रूपाने त्याच्यामध्ये लिहिलेले आहेत. ह्या तिघांना मिळून प्रस्थानत्रयी म्हणतात. वेदांताचा अभ्यास म्हणजे या तिघांचा अभ्यास. पण वेदांत म्हणजे उपनिषद म्हणजे गीता सुद्धा एक उपनिषदच मानलं जातं. म्हणजे प्रत्येक गीतेच्या अध्यायाचे शेवट जेव्हा होतं तर तेव्हा तिथं उपनिषद असं म्हटलं जातं, तर त्याला आपण वेदांत असं म्हणतो. आता तू जो दुसरा प्रश्न विचारलास की ह्याचं जे अद्वैत म्हणजे काय, तर ह्याचं इंटरप्रिटेशन करताना वेगवेगळ्या आचार्यांनी वेगवेगळ्या प्रकारे केलेलं आहे. म्हणजे मध्वाचार्यांनी ह्याचं जे विश्लेषण केलंय ते द्वैतामध्ये केलेलं आहे. सर्वसाधारणपणे आपण जर बघितलं तर आपण सगळं जग जे बघतो ते द्वैतामध्येच असतं. मी आणि हे जग हे वेगळं वेगळं आहे, हे होतं. हे जग पण खरं आहे, मी पण खरा आहे, आणि देव पण आहे, असं जी फिलॉसॉफी मांडते तिला आपण द्वैत म्हणतो. ओके. आणि द्वैत म्हणजे रामाने मारुतीला हा प्रश्न विचारला होता, तू मला काय समजतोस? तेव्हा मारुती असं म्हणाला की देहबुद्धी जेव्हा असते तेव्हा तू माझा इष्टदैवत आणि मी तुझा दास. दुसऱ्या टप्प्यावरती तो म्हणतो की ज्यावेळी मला जीवबुद्धी असते त्यावेळी तू पूर्ण आणि मी तुझा अंश. म्हणजे संपूर्ण ह्याच्यामधलं, म्हणजे आपण पाणी असं म्हणूया की विहिरीतलं काढलेलं पाणी जसं स्वतंत्र थोडासा अंशच आहे ते विहिरीतल्या पाण्याचं, तसं. आणि ज्यावेळी मी ह्याच्यामध्ये असेन, पूर्ण ह्याच्यामध्ये असेन, तेव्हा तू आणि मी वेगळे नाहीत. तर हे द्वैत, विशिष्टाद्वैत आणि अद्वैत असं 3 सिद्धांत आहेत. वेदांताचं विश्लेषण हे मध्वाचार्यांनी द्वैत पद्धतीने केलंय, रामानुजाचार्यांनी ते विशिष्टाद्वैत पद्धतीने केलंय, आणि शंकराचार्यांनी ते अद्वैत पद्धतीने केलंय. आता याच्यामध्ये आपल्याला जर आपण बघितलं तर आपल्या जीवनामध्ये आपण द्वैतापासूनच सुरुवात करतो ना, मी स्वतंत्र आहे, आणि मग त्याच्यामध्ये येतं की मला त्याच्याशी जोडण्यासाठी. तर मला असं वाटतं की द्वैत ही पहिली पायरी आहे, जिथं आपण परमेश्वर मानतो, त्याची पूजा अर्चा करतो, आणि त्याच्यामध्ये आपण आपल्या मनाला विकसित करण्याचा, त्याला शिस्त लावण्याचा, त्याला अधिक पवित्र करण्याचा, वासनांपासून दूर राहण्याचा असा प्रयत्न करतो. खरं म्हटलं तर धर्म म्हटल्यानंतर सर्वसाधारणपणे कोणताही धर्म जर तू बघितलं, म्हणजे त्याला इस्लाम आणि ख्रिश्चन सुद्धा अपवाद नाही, ते द्वैतीच आहेत.
म्हणजे ते अल्लाह किंवा गॉड हा वेगळा आहे असं मानतात आणि ते भले त्याला निराकार म्हणत असतील, पण जे ब्रह्म आहे ते निराकार पण आहे आणि निर्गुण पण आहे. हा निर्गुण हा शब्द खूप महत्वाचा आहे. निर्गुण म्हणजे सर्वशक्तिमान होणार. कारण ज्याला तुम्ही खुश करू शकत नाही, म्हणजे खुश कोणाला करू शकता तुम्ही? जो वीक आहे त्याला खुश करू शकता ना, किंवा तुम्ही त्याला कसंही करून मॅनिप्युलेट करू शकत नाही. म्हणून जे ब्रह्मतत्व आहे ते ब्रह्मतत्व निर्गुण आणि निराकार आहे. पण तिथपर्यंत पोचण्यासाठी माझी तयारी करायला मला म्हणजे मी जो देहधारी आहे, देहधारी माणसाला सोपं नाही आहे की ज्याचं वर्णनच करता येत नाही अशा गोष्टीचं चिंतन करणं. मग त्याची पहिली पायरी म्हणून मूर्तीपूजा. पूजा करता करता मग एक दिवस आपल्याला जाणवायला लागतं की जे देवतत्व आहे तसंच माझ्यामध्ये आहे, ते भले मर्यादित असेल पण माझ्यामधला जिवंतपणा आणि तो म्हणजे कुठे शोधिशी रामेश्वर तू, कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. म्हणजे ॲक्च्युली आपल्या शरीरात आहे ही पुढची स्टेप. आणि तिसरी स्टेप आहे की सगळीकडेच तो भरलेला आहे. आणि मग काय होतं की सगळीकडेच तो भरलेला आहे असं म्हटल्यानंतर मग तुम्हाला भीती वाटत नाही भेद मोडण्याची. मग एकनाथ महाराजचं मूल जे तळपत्या उन्हामधलं ते उचलून घेतात आणि ते महाराकडे जाऊन जेवतात. वाटेत मिळालेल्या गाढवाला म्हणजे त्यावेळी विचार कर की काशीहून त्यांनी कावड रामेश्वरला व्हायला म्हणून घेतली होती, गंगेची कावड, आणि वाटेत त्यांना माळरानामध्ये एक गाढव तळमळताना दिसतं पाण्यासाठी. म्हणजे ही गोष्ट मी सांगतोय जेव्हा रेल्वे नव्हती, काही नव्हतं आणि चालत लोक जात होती आणि त्यावेळी ते पाणी ते त्या गाढवाला पाजतात. गाढव तरतरीत होतं आणि त्यांचा मुलगा त्यांना विचारतो की फुकट गेली आपली यात्रा. तेव्हा ते म्हणतात अरे हाच रामेश्वर. आणि त्या दिवशी त्याला स्वप्नात रामेश्वर येतं आणि तो सांगतो की मी गाढवाच्या रूपात आलो. आता हे स्वप्नातलं वगैरे बाजूला ठेवूया, पण जिथं जिथं जिवंतपणा आहे, आणि ज्ञानेश्वर माऊली म्हणतात जे जे भेटे भूत ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. म्हणजे माझ्या समोर येणारी प्रत्येक व्यक्ती, आपण ज्या भांडवली जगामध्ये राहतो आहोत त्या जगामध्ये आम्ही प्रत्येक माणसाचा मला काय उपयोग होईल असा विचार करतो आहोत. पण ज्ञानेश्वर माऊली तसं नाही सांगत. ते सांगतात की तुमच्या पुढ्यात येणाऱ्या प्रत्येक माणसाची माझ्याकडून कशी सेवा होईल, किंवा जीवमात्राची माझ्याकडून सेवा कशी होईल, मी त्याच्यासाठी काय करू शकेन, हा विचार तुमच्या मनामध्ये यायला सुरुवात होणं हे अद्वैत वेदांत प्रॅक्टिसमध्ये आणणं आहे. स्वामी विवेकानंद जे अद्वैत वेदांताचे पुरस्कर्ते होते, खरं तर त्यांचे गुरु जे रामकृष्ण परमहंस जे कालीमातेचे भक्त म्हणून आपल्याला माहिती आहेत, पण त्यांचे एक गुरु म्हणजे रामकृष्ण परमहंस हे असे व्यक्ती होते की ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारे साधना करून बघितली. म्हणजे त्यांनी इस्लाम आणि ख्रिश्चन धर्माप्रमाणे पण साधना करून बघितली आणि तसं अद्वैत वेदांताची पण त्यांनी साधना करून बघितली. तोतापुरी म्हणून त्यांचे गुरु होते, त्यांनी त्यांना अद्वैत वेदांताची दीक्षा दिली. तर त्यांनी तो अनुभव घेतला आणि त्यांच्याकडून त्यांचे शिष्य विवेकानंद, आणि विवेकानंद असं म्हणायचे की प्रत्येक माणसामध्ये दिव्यत्व आहे. त्यांचं एक ते प्रसिद्ध वाक्य आहे की मैं उस प्रभु का सेवक हूं जिसे अज्ञानी लोग मनुष्य कहते हैं. म्हणजे प्रत्येक माणसामध्ये जे दिव्यत्व आहे तो देव आहे आणि त्याला व्यक्त करायला मदत करणं हाच माझा धर्म आहे. आणि ह्या सगळ्या दिव्यत्वामध्ये एकता आहे आणि ही एकता अनुभवायची असेल तर दोन पातळीवरती आपल्याला विचार करायला पाहिजे. एक आत्म्याचा मोक्ष आणि दुसरं जगाचं हित. म्हणून रामकृष्ण मिशन म्हणून त्यांनी जी फॉर्म केली त्याचं जो स्लोगन आहे किंवा त्याचं घोषवाक्य आहे आत्मन मोक्षार्थम जगत हितायचं. म्हणजे आत्म्याचा मोक्ष आणि जगाचं हित. खरं तर ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी नाहीच आहेत. तुम्ही जेव्हा शांतपणे डोळे मिटता तेव्हा तुम्हाला शांती वाटली पाहिजे आणि जेव्हा तुम्ही डोळे उघडता तेव्हा तुम्हाला सगळीकडे देवदर्शनच झालं पाहिजे. हे बघण्याची प्रॅक्टिस करणं हीच साधना किंवा हाच धर्म असं मला वाटतं. म्हणजे वेगवेगळ्या मोठ्या संतांनी हेच आपल्याला सांगितलं. विवेकानंदांसारख्या माणसाने पण आपल्याला तेच सांगितलं. आणि विवेकानंदांची मी एक गोष्ट सांगेन शेवटी, ती अशी की प्लेगची साथ आली होती आणि लोक मरत होते आणि तेव्हा शेवटी हा रुग्ण नारायण आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी नारायण आहे, रुग्णाच्या रूपात तो आलेला आहे. तर त्याला काही मी टिळा लावत आणि फुलं घालत बसणार नाही. तर जर नारायण रुग्णाच्या रूपात असेल तर त्याची मी सेवा केली पाहिजे. त्यांनी गुरुबंधूंना सांगितलं आपल्याला सेवा करायची आहे. तेव्हा त्यांचे गुरुबंधू म्हणाले आपल्याकडे तेवढे पैसे कुठे आहेत. ते म्हणाले आपण जर पैशाची गरज पडली तर आपण आश्रम विकू. आम्ही तर संन्यासी माणसं आहोत, आम्ही झाडाखाली राहू शकतो. पण नशिबाने आश्रम विकण्याची पाळी नाही आली. पण त्यांनी प्लेगग्रस्तांची सेवा केली. हा एक भाग झाला. पण प्लेगच्या लोकांची सेवा करणं
म्हणजे आपण स्वतः म्हणून मृत्यूच्या दाढेत जाणं ना, पण संन्याशी तुम्ही असाल तर जगाच्या भल्याचाच तुम्ही विचार करणार. आणि हे आपल्याला आपल्या संतांच्या ह्याच्यातही दिसतं. म्हणजे तुमचं नेहमीचं जीवन जगत असताना म्हणजे तुम्ही तुमच्या उदरनिर्वाहाचं साधन हे कष्ट असले पाहिजेत, पण त्याच्याबरोबर तुम्ही इतरांना मदत केली पाहिजे. मग ते तुम्हाला सावतामाळी पण दिसतात. म्हणजे अरणगावचे सावतामाळी कधी पंढरपूरला जात नाहीत, पण ते म्हणतात कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. त्यांना सगळीकडे खरंच दिसत होता. म्हणजे हे शब्दछल नाही आहे, पण एका ठराविक ह्याच्यानंतर तुमची दृष्टीच बनून जाते की तुम्हाला तिथं सगळीकडे देव दिसायला लागतो. आणि मग तुकाराम महाराजांसारखे स्पष्ट शब्दातच सांगतात की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणा. मला असं वाटतं की अद्वैत वेदांताचा हा मंत्र आहे की प्रत्यक्ष प्रॅक्टिकल अद्वैत वेदांत कसा असेल तर तो जे का रंजले गांजले असा असेल. बरोबर. सर, याबाबत मी जसं मगाशी म्हटलं की सायकोलॉजीत ह्या सगळ्याचा कसा उपयोग होतो ते थोडंसं आपण उदाहरण देऊन जर सांगितलं तर अधिक स्पष्टपणे आपल्याला समजून घेता येईल. सायकॅट्रीमध्ये थेरपी ज्या असतात, एक असते फार्मॅकोथेरपी, औषधोपचार करतो, आणि दुसरं असतं की समजावून आपण सांगतो. या समजावून सांगण्यामध्ये विचार बदलण्याची एक पद्धत असते. आता ही विचार बदलण्याची जी पद्धत आहे, म्हणजे आजचे माझे जे विचार आहेत की जे मला निराशा आणतात, आणि त्याचं कारण काय आहे की मर्यादित गोष्टीने मी बघतो. म्हणजे माझा अपमान केला तर मी लावून घेतो. मी मगाशी जे म्हटलं की मी जर चिन्मयता असेन तर हे माझ्या मनात जर बिंबलं तर मला चिंता वाटणार नाही. म्हणजे एक कथा अशी सांगितली जाते की एक उद्योगपती होते आणि त्यांना टेन्शन आलं आणि ते त्यांच्या एका गुरुजींच्याकडे गेले. म्हणजे एका संन्यासी त्यांचे हे होते, त्यांच्याकडे ते शिष्य म्हणून जायचे. तर त्यांनी त्यांना सांगितलं की हे दुःख कोणाला होतंय? तुझ्या मनाला होतंय. तू म्हणजे तुझं मन नव्हे, तू त्याच्याकडे तटस्थपणे बघ. तर ते म्हणाले हां मी आता हे झालं. आणि ते म्हणाले मी आता असं बघायला लागलो, मला आता छान वाटायला लागलं. ते पुन्हा म्हणाले पुन्हा चूक करतोयस. छान कोणाला वाटतंय? तुझ्या मनाला वाटतंय. मनात जे छान वाटतं किंवा वाईट वाटतं हे तू वाटून घ्यायचं नाही, कारण मुळात तू साक्षी आहेस. अशा प्रकारे प्रत्येक ह्याच्यानंतर विचार करण्याची जर आपण सवय लावली तर मला असं वाटतं की दुःख कमी होण्यासाठी ते मदत होईल. दुसरं जे मी मगाशी म्हटलं की सगळीकडे मी त्या अथांग समुद्राचाच भाग आहे. म्हणजे जेव्हा तू काही अचीव करतेस, ऍक्च्युली तुझ्यातला जिवंतपणा आणि माझ्यातला जिवंतपणा जर स्वतंत्र नसेल तर तुझ्या अचीवमेंटने मला मत्सर नाही वाटणार. ऍक्च्युली असं होतं ना की आपल्या सोबतच्या माणसाने, कारण आपल्याला आपण त्याला स्वतंत्र समजतो. इथं मी एक गोष्ट सांगेन. काशीच्या राजकन्या म्हणून एक गोष्ट आहे. गोष्ट अशी आहे की एका राज्यामध्ये नाटक बसवायचं होतं आणि त्या नाटकामध्ये एक राजकन्या दाखवायची होती. एक 3-4 वर्षाची मुलगी दाखवायची होती. आणि त्यांनी काय केलं की राजकुमार जो होता तो छान गोड दिसत होता. त्याने त्याला मुलगीसारखं नटवलं आणि मग ते नाटक वगैरे झालं. आणि राणीला तो मुलगा म्हणजे मुलगी झालेला तो राजपुत्र इतका छान आवडला की ती म्हणायला लागली माझ्या मुलाचा तुम्ही चित्र काढून ठेवा. तेव्हा काही फोटोग्राफी नव्हती. तर एक राजचित्रकार जो होता त्याने तिचं चित्र काढलं. खूप गोड असं चित्र ते होतं. नंतर हळूहळू अनेक वर्ष गेली. राजकुमार 20-21 वर्षाचा झाला. सगळे लोक ते नाटक वगैरे विसरून गेले होते. आणि एक दिवस तो राजवाड्याच्या म्युझियममध्ये गेला आणि म्युझियममध्ये गेल्यानंतर त्याने ते चित्र बघितलं. तर त्याने विचारलं हे चित्र खूप छान आहे, ही 3-4 वर्षाची हे दिसते. तर तिथं असलेला जो केअरटेकर होता त्याने त्याला विचारलं. तो म्हणाला मला काही माहिती नाही, पण त्याच्या खाली लिहिलंय काशीची राजकन्या म्हणून. आणि हे बहुतेक एक 15-20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा तो राजकुमार म्हणायला लागला म्हणजे ती मुलगी आता माझ्या वयाची झालेली असेल, ही त्यावेळी इतकी गोड दिसत होती तर आता किती देखणी झालेली असेल. आणि राजकुमार त्या मुलीच्या प्रेमात पडला आणि त्याला समजे ना की काय करायचं सगळे. आणि तो व्यक्तही कोणाशी करत नव्हता. आणि शेवटी मग राजा म्हणाला की राजकुमार काहीतरी उदास वाटतो, तो काही बोलत नाहीये, काहीतरी त्याची खंत आहे. मग त्यांनी प्रधान त्याच्याकडे गेला आणि त्याने विचारलं की तुझं काय दुःख आहे? तो राजकुमार असं म्हणाला की मी प्रेमात पडलोय. मग प्रधान म्हणाला अरे वा छान आहे, कोणती? तर तो म्हणाला एक राजकुमारी आहे, काशीची राजकुमारी. बरं कुठे भेटली ती? मला भेटली नाही, तिचा मी फोटो बघितला. आणि त्याने म्हटलं की प्रधान म्हणाला कोणता तो फोटो? प्रधानाने तो फोटो बघितला आणि तो म्हणाला बस तुला सांगतो ही राजकुमारी वेगळी कोण नाही, ही तूच आहेस. आता जेव्हा तूच आहेस असं म्हटल्यानंतर आता त्याच्या मनात काय भाव येईल? त्याला प्रेमभंग होईल का? नाही होणार. म्हणजे सगळीकडेच मी भरलेलो असेन असं जर वाटत असेल, म्हणजे प्रत्येक गोष्ट ही मीच आहे असं वाटतं, त्याच्यासाठी मात्र माझा जो मर्यादित मी आहे
शरीर आणि मनाने मर्यादित झालेलं, त्याच्यावरती मात्र मला मात करावी लागणार. अशा प्रकारे जर आपण ते अभ्यासत गेलो, त्याचं चिंतन करत गेलो, तर हळूहळू ह्या गोष्टी आपल्या मनातल्या बदलत जातील. म्हणजे परत हे असं होणार नाही, पिहळत आणि होगोरी असं नाही होणार. त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करत राहावे लागतील. बरोबर. आता सर शेवटचा प्रश्न तो म्हणजे, आता एवढ्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या, अगदी संत सुद्धा यामध्ये आले, त्यांनी आपल्या आचरणात या सगळ्या गोष्टी आणल्या, स्वतः शंकराचार्यांनी आपल्यात बदल केले आणि नंतर हा सगळा इतिहास घडला किंवा हा अद्वैत सिद्धांताचा शोध लागला. पण अद्वैत सिद्धांत आताच्या काळात आपण आपल्या आचरणात कसं आणू शकतो, त्यावर कसं काम करू शकतो? मी जसं म्हटलं मगाशी तसं की स्वतः आपण चिन्मयता आहोत ह्याच्यासाठी मेडिटेशन करणं. म्हणजे मेडिटेशन नेहमीच्या मेडिटेशनपेक्षा हे थोडंसं वेगळं आहे. मी जर तुला विचारलं की तुला डोळे आहेत हे कशावरून, तर तू सांगणार नाहीस की मी डोळे बघितले म्हणून. मला तुम्ही दिसताय ह्यावरून मला डोळे आहेत असं तू म्हणशील ना. तसं मला हे सगळं जाणवतंय हे कशावरून, कारण माझ्यामध्ये जिवंतपणा आहे म्हणून. त्या ज्या जिवंतपणामुळे हे जाणवतंय त्या जिवंतपणाचा विचार करा. म्हणजे मेडिटेशन करत असताना तुमच्या मनात काहीही येऊ दे, कोणताही विचार येऊ दे, अगदी तो पापी विचार आला तरी सुद्धा हा विचार मला जाणवतोय हो कशामुळे, त्या ज्याच्यामुळे हा विचार जाणवतोय त्याच्यावरती तुम्ही फोकस करा. बऱ्याच वेळा होतं असं की आपण जो विचार येतो, जे दृश्य दिसतं त्याच्यावरती फोकस करतो, त्याच्याऐवजी आपण याच्यावरती फोकस करावा असं मला वाटतं. दुसरं, आपण मर्यादित झालेलो आहोत आपल्या नामरूपामुळे. म्हणजे मी अमुक अमुक आहे आणि माझं अमुक अमुक रूप आहे, ह्याच्यावरती मात करायची असेल तर मला असं वाटतं की तुम्हाला तुमच्यातला मी जो आहे, जो अहंकार आहे, तो कमी कमी करत जायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला इतरांची मदत, म्हणजे सगळा विचार हा मी आणि माझं ह्याच्यापुरता होतो, त्याच्या पलीकडे जाऊन म्हणजे मी मदत कशी करू शकेन. म्हणजे मी आता सायकॅट्रिस्ट आहे, तर माझ्याकडे येणारा पेशंट हा मुळात रुग्ण नारायण आहे अशी मी दृष्टी हे करून त्याला मी मदत करत असेन, त्याच्याशी बोलत असेन, तर त्याला मी मदत करतो हे झालं. पण ही खरी माझी मला मदत आहे ना. म्हणजे मला मोक्षाच्या दिशेने, मला वेदांत प्रॅक्टिसच्या दृष्टीने ही खूप आवश्यक गोष्ट आहे की माझ्या संपर्कात येणारा प्रत्येक माणूस त्याच्याकडे बघण्याचा मी प्रयत्न अशा प्रकारे करेन आणि त्याला मदत करण्याचा प्रयत्न करेन. बरोबर. सर थँक्यू. तुम्ही अगदी सोप्या भाषेत अद्वैत सिद्धांत, म्हणजे थोडंसं ऐकायलाच हा शब्दच कठीण वाटतो तरी सुद्धा, आणि त्यातल्या अनेक गोष्टी जेव्हा मी तुमचं पुस्तक वाचलं स्वतः तेव्हा थोडंसं झालं की हे आपण कसं मांडू शकतो, पण ते तुम्ही अगदी सहज आणि सोप्या पद्धतीनं समजून सांगितलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. तर मला असं वाटतं की थोड्याफार प्रमाणात का होईना आपण आपल्या दैनंदिन आयुष्यात या सगळ्याचा विचार करून अद्वैत सिद्धांत आचरणात आणलं तर अनेक गोष्टी ह्या सोप्या होऊन जातील. आणि जाता जाता मी दर्शकांना एक आठवण करून देईन, जर तुम्हाला अद्वैत सिद्धांत अगदी सोप्या भाषेत अधिक सविस्तरपणे समजून घ्यायचं असेल तर स्वतः डॉक्टर रुपेश पाटकर सरांनी एक पुस्तक लिहिलंय, ओळख अद्वैत सिद्धांताची किंवा वेदांताची. ते पुस्तक तुम्ही नक्की वाचा, अनेक गोष्टी यातून तुम्हाला सहजतेनं समजतील. आता इथंच थांबतोय. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.